ज्या राम गणेश गडकरी रंगायतांचं उद्घाटन हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनीच केलं होतं, त्या सभागृहात जमलेले सर्व शिवसैनिक बंधू भगिनी आणि मातांनो, लोकसभा निवडणुकीनंतर शिवसेनेचे पक्षप्रमुख प्रथमच, आवाज आहे ना, आवाज आपला नसेल तर कोणाचा असेल, मग अशी घोषणा दिलीत, राऊत साहेब आगे बढो. शिवसेना ही 4 अक्षर ज्याच्या पाठीशी आहेत तो नेहमीच आगे बढतोय, लक्षात घ्या. आणि आम्हाला तर बाळासाहेब ठाकरेंचा आशीर्वाद प्राप्त झालेला, आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत. तर आज शिवसेनेचे पक्षप्रमुख या ठाण्यामध्ये आलेले आहेत आणि त्यांचं स्वागत अगदी घाटकोपर पासून त्यांनी जेव्हा प्रवेश केला, मुलुंड चेक नाका असेल ते अगदी कुठे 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 साहेब येत आहेत म्हणून लोक दोन्ही बाजूला रस्त्यानं उभी होती. याचं कारण असं आहे, ठाणे हे शिवसेनेचंच आहे, चोरलेल्या शिवसेनेचं नाही, चोरांचं नाही. जी शिवसेना हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केली